न्यायचं झालं हजारो हातानं देतो तो, पण न्यायचं झालं हजारो हातानं नेणं. नेता झाला सहस्र करी माणसा काय अडवी याच्या हाती आहे. बरं दादा वाटेल तर जाऊ दे, अजिबात ते वाटेल नव्हतं नाही. अधिक काही सांगत नाही, सर्व काही त्यांच्या हाती आहे. देवाविश्वास असला ओ नावाडी दादा नेता झाला सहस्र करी माणसा काय घेशी दोन करी. त्याच्या जर का मनात आलं देवाच्या तर तो हजारो हातानं देणार. खरंच बिचारा माणूस दोन हातानं काय घेणार काय घेतो दोन हाती त्याला जमताला घेऊ आणि त्याच्या मनात जर का आलं देवाच्या. हो. नमस्कार. गोव्याचं प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेला साखळीच्या विठ्ठल मंदिरातील आणि गोव्यातला एक प्रसिद्ध उत्सव म्हणून प्रसिद्ध असलेला आमचा साखळीचा चैत्रोत्सव हा कालपासून म्हणजे 28 तारखेपासून सुरू झालेला आहे. दरवर्षी 5, 7 किंवा 6 रात्री असा हा उत्सव साजरा होतो. यंदा दशमी ते पौर्णिमेपर्यंतच्या काळामध्ये हा श्री पांडुरंगाचा स्थापना उत्सव दरवर्षी गेल्या 550हून अधिक वर्षापासून सुरू आहे. यंदा दशमी ते पौर्णिमा या काळामध्ये 6 रात्री आल्यामुळे हा यंदा 6 रात्रीचा उत्सव होणार आहे. या काळात दशमीनिमित्त पांडुरंगाची पालखी पुंडलिकाच्या भेटीला वाळवंटी किनारी जाते. त्यानंतर मोचेमाटकरांचं दशावतारी नाटक होतं आणि पहाटे पालखी पुन्हा मंदिरात येते. असं 6 दिवसांपर्यंत क्रम चालणार आहे. 6व्या दिवशी रात्री पुन्हा एकदा पौर्णिमेच्या रात्री पालखी वाळवंटी तिरी जाते. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या पहाटे हनुमान जयंतीचा इथं जे हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी जन्मोत्सव केला जातो आणि पहाटेच्याच वेळेला नाटक संपल्यानंतर वीरभद्र हे जे गोव्यातला प्रसिद्ध असा जो वीरभद्र उत्सव आहे तो या ठिकाणी होतो आणि त्याच्यानंतर रथोत्सवाने या संपूर्ण चैत्रोत्सवाची सांगता होते. या काळामध्ये या ठिकाणी विविध प्रकारची जो जत्रा लागते त्याच्यामध्ये विविध प्रकारची दुकानं या ठिकाणी खाज्याची म्हणा किंवा विविध वस्तूंची अशी आईस्क्रीमची वगैरे दुकानं मोठ्या प्रमाणात येतात. तसंच साखळी भागातील आणि संपूर्ण गोव्यात जे भाविक आहेत ते मोठ्या श्रद्धेने पांडुरंगाच्या या मंदिराला भेट देतात आणि एकंदरीत त्याच्या कृपा आशीर्वादाची अनुभूती घेतात. आणि यावर्षी हा मोठ्या उत्सवाने साजरा होतो आहे. तरी सगळ्या भाविकांना मी मंदिरातर्फे म्हणा किंवा साखळीवासियांतर्फे आग्रहाचं आमंत्रण देतो की या चैत्रोत्सवाला येऊन त्यांनी पांडुरंग मंदिराला भेट द्यावी.